रिलेटेड होते. आणि त्याच्यानंतर एड्युकोमध्ये पण मी ट्रेनिंग टीममध्येच जॉईन झाले. आणि आम्ही BMC टीचर्ससाठी स्कॉलरशिप ट्रेनिंग्स घेतो आणि ऑलिम्पियाड इंग्लिश ट्रेनिंग्स घेतो. सो दिस इज अ ब्रीफ इंट्रोडक्शन ऑफ मी. मराठी आणि इंग्लिश दोन्हीमध्ये मी बोलणार आहे आज. कोणाला काही मध्ये डाऊट असेल तर काइंडली रेज हँड और पुट इट इन द चॅट बॉक्स. बी फ्री टू बी इंटरॅक्टिव्ह अँड एक्सप्रेसिव्ह. सो आपला फ्लो ऑफ द वेबिनार असा असणार आहे दॅट विल स्टार्ट विथ जनरल इन्फॉर्मेशन अँड स्ट्रॅटेजी फॉर लँग्वेज पेपर. देन व्हेरियस टिप्स अँड ट्रिक्स वी विल सी. त्याच्यात गेम्स असतील, काही ड्रिल्स असतील, प्रॅक्टिसेस असतील, ते आपण बघणार आहोत. आणि तुमच्याकडून काही स्पेसिफिक टॉपिक्स आले होते ग्रामरसाठी, ते आणि रिलेटेड टू दॅट क्वेश्चन्स फ्रॉम द पेपर असं आपण सॉल्व करू नंतर. आणि देर विल बी अ क्वेश्चन आन्सर अँड फीडबॅक सेशन इन दी एंड. सो दिस एव्हरीबडी नोज आय थिंक की आता आपलं थर्ड लँग्वेज इंग्लिश आहे फॉर मराठी मीडियम, विच इज 25 मार्क्स, 25 क्वेश्चन्स फॉर 50 मार्क्स. आणि 8चं पण सिमिलर असणार आहे. तो स्टार्टिंगमध्ये मी 5चं कव्हर करीन आणि टुवर्ड्स द एंड मी 8चे काही जे स्पेसिफिक ग्रामर टॉपिक्स आहेत ते टच अपॉन करीन. तर हे सिलेबस आपल्या हे खूप फास्ट होत आहे मॅम का ओके आहे स्पीड? ऐकू येत आहे सगळ्यांना व्यवस्थित? येस मॅम. हा, ओके. तर हे सिलेबस तुम्ही कोणी गो थ्रू केलंय की MSc ची वेबसाईट MSCE PUPPS? एनीबडी हॅज गॉन थ्रू इट? तर हे सगळं सिलेबस वगैरे, हां, तर हे क्वेश्चन पेपर सिलेबस वगैरे त्याच्यावर सगळं अवेलेबल आहे. ओके, सो यू डोंट नीड टू वरी. आणि आता आपण जस्ट फोकस करूया ट्रेनिंगवर. हे सगळं नंतर तुम्हाला यूट्यूब व्हिडिओ, आमच्या लिंक्स वगैरे सगळं मिळेल. तर आपण जर फर्स्ट हे लोअर लेवलचं ग्रेड 5चं बघितलं, फर्स्ट युनिट, त्याच्यात मोस्टली फॉर्मेशन ऑफ वर्ड युझिंग साऊंड, असोसिएटिंग विथ पिक्चर्स. ओके, बिकॉज दिस इज अ सेकंड लँग्वेज फॉर द स्टुडंट्स, फॉर व्हर्नॅक्युलर स्टुडंट्स. तर आमच्या स्कूलमध्ये आम्ही फॉनिक्सनी स्टार्ट करतो की त्यांना लेटरचा साऊंड कळावा, म्हणजे आ, ए, ब, बी, ब असं. तर आता आपल्याला हे स्टार्ट करायला थोडा लेट झालाय, बट इन द फ्युचर वेन वी वॉन्ट टू ट्रेन आवर स्टुडंट्स फॉर इंग्लिश, जे नॉन इंग्लिश आहेत, जे व्हर्नॅक्युलरमध्ये आहेत, तेव्हा वी कॅन यूज फॉनिक्स. तर हे आता आपण काय करू शकतो, आपल्याकडे कमी वेळ आहे हातामध्ये, ओनली 3 weeks वी हॅव. सो फॉर दॅट what we can do, that we will see. So this is just one chart which is very simple. And if आता तुम्ही ऑलरेडी स्कॉलरशिपचे मुलांना सिलेक्ट केलं असेल, सो दे मस्ट ऑल बी वेल वर्स्ड विथ रीडिंग. बट जस्ट इन केस समबडी इज हॅव्हिंग अ प्रॉब्लेम, आपण फोनिक्सची हेल्प घेऊ शकतो. म्हणजे प्रोनाउन्सिएशन ऑफ दॅट लेटर, जसं ए इज ॲ, साऊंड ऑफ ए इज ॲ, म्हणजे BAT सांगायच्या ऐवजी ब ॲट असं सांगतो आपण फोनिक्समध्ये. सो हे एक टेक्निक आम्ही यूज करतो स्कूलमध्ये. आणि आतासाठी आपण त्यांना असोसिएशन ऑफ वर्ड अँड पिक्चर. सो दिस इज अ टीजर. ओके, सो कॅन एनीबडी टेल मी व्हॉट इज द वर्ड दॅट हॅज बीन फॉर्म्ड विथ दिस पिक्चर? तुम्ही चॅटबॉक्स मध्ये पण लिहू शकता. Pooja, is there any response in chat box? No, not in chat box. Anybody wants to tell me the answer? You can unmute.
Hello, am I audible? Yes, yes, you are audible. स्क्रीन जर दिसत असेल तर तुम्ही उत्तर सांगू शकता. स्क्रीन दिसते का टीचर्स? येस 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 येस, आय गॉट द आन्सर इन द चॅट बॉक्स. सो आपण स्टुडंट्सना ह्या प्रकारे पिक्चर्स आणि वर्ड्स असोसिएशन सांगू शकतो. हे एक इंटरेस्टिंग वे आहे आणि तुम्ही स्वतः पण असं काही काही बनवू शकता. ओके, टीचर्स आर व्हेरी क्रिएटिव्ह, दे कॅन डू समथिंग लाईक दॅट. देन वन मोर इज देअर. हे पण सांगा चॅट बॉक्स मध्ये ह्याचा आन्सर. आले 3 आन्सर्स पोटॅटो असो. या, आय सॉ दॅट. आता नेक्स्ट वन आहे बीटरूट. करेक्ट. So this is quite interesting, isn't it? So for you can do some more like this, okay, just to start the beginning of scholarship class or even your normal English class. आणि असे गेम्सच्या थ्रू आपण जर त्यांना इंग्लिश शिकवलं तर अजून त्यांना मजा येईल शिकायला. So just some example. आता there are two important things we need to do for language. एक तर कसं आहे, मॅथ आणि आय टी मध्ये आपण जास्त फोकस करतो बिकॉज मार्क्स आर मोर अँड ऑफकोर्स द वेटेज इज मोर आणि टाइम पण त्याला जास्त लागतो. पण ऍट द सेम टाइम वी शुड नॉट इग्नोर लँग्वेज. तिला शोधायला आपण जायचं का? सो कसं आहे की लँग्वेज सोपं असल्यामुळे त्याच्याकडे दुर्लक्ष होऊ शकतं. तर आपण मुलांना सांगायचं की हे इझी आहे म्हणून उलट तुम्हाला त्याच्यात जास्त मार्क मिळू शकतात जर प्रॅक्टिस चांगली केली तर. त्यामुळे लँग्वेजला इग्नोर करू नका. इनफॅक्ट यू कॅन यूज इट फॉर द बेस्ट मार्क्स. कारण काल सोनी मॅमने जसं सांगितलं की जरी मॅथ्समध्ये काही कॉन्सेप्ट त्याच्या वीक असल्या बट ही कॅन कव्हर इट अप इन द लँग्वेज, देन ही कॅन इझिली गेट पासिंग मार्क्स. ओके, सो दॅट इज वन इम्पॉर्टंट थिंग. आणि जसं मॅमनी काल ऑलरेडी सांगितलं, मी जस्ट एक रिवाइज करते की लँग्वेज सेक्शन पहिले अटेम्प्ट करायला सांगायचं मुलांना. मराठी किंवा इंग्लिश कुठला पण, म्हणजे पहिले ते जर सेक्शन कम्प्लीट झालं की दे कॅन फोकस मोर ऑन द आय टी अँड मॅथ सिलेबस. आणि लँग्वेजचे प्रश्न त्याचे सोपे असतात. सो दीज आर द टू इम्पॉर्टंट थिंग्स वाईल ऍक्च्युअली सॉल्विंग द पेपर. अँड पेरिफेरल स्किल्स ऑल्सो इज इम्पॉर्टंट. ह्याचे सगळे व्हिडिओज आणि हे तुम्हाला नंतर मिळणार आहेत. प्रत्येकाचा व्हिडिओ आपल्याकडे आहे. सो हे पण इम्पॉर्टंट आहे. आणि काल जसं मॅमने सांगितलं, आपल्याला एक मॉक टेस्ट घ्यायची आहे ह्या सॅटर्डेला आणि त्याच्यावरून आपल्याला साधारण मुलांचं स्कोर करून 3 ग्रुप्समध्ये मुलांना आपल्याला कॅटेगराईज करायचं आहे स्कोर प्रमाणे. म्हणजे 100 to 120, 200 to 220 अँड 250 अप. साधारण या 3 कॅटेगरीजमध्ये मुलं आपल्याला असतात. सो त्याच्यासाठी आपल्याकडे टॉपिक लिस्ट आहे. ग्रुप 1, 2, 3 टॉपिक्स. सो इझी, मीडियम अँड डिफिकल्ट. तर जास्त प्रॅक्टिस इझी आणि मीडियम टॉपिक्सची घ्यायची क्लासमध्ये. आणि जे स्टार स्टुडंट्स आहेत त्यांना तुम्ही जास्त वर्कशीट्स, होमवर्क आणि सेल्फ स्टडी, इंडिपेंडेंट स्टडी ऑन दोज डिफिकल्ट टॉपिक्स असं तुम्ही देऊ शकता. त्याला डिफरन्शियल लर्निंग म्हणतात, तुम्हाला माहितीच असेल हे. सो इन द क्लासरूम वी नीड टू फोकस ऑन ग्रुप 1 अँड 2 मोर. जनरली टीचर्स काय करतात, डिफिकल्ट टॉपिक्स आधी घेऊया असं करून इझी टॉपिक्सला इग्नोर करतात. तर तसं आपल्याला स्ट्रॅटेजी नाही करायची. सो यू कॅन सी homophones, prefix, suffix, names of young ones, okay, names related to animals, singular, plural. हे सगळे व्होकॅब्युलरीचे टॉपिक्स इझिली आपण मुलांकडनं प्रॅक्टिस करून घेऊ शकतो. नंतर पंक्च्युएशन्स, ऑर्डिनल कार्डिनल नंबर्स, रोड सायन्स, हे सगळे जे टॉपिक्स आहेत ते पण असं नाहीये खूप चॅलेंजिंग. एकदा त्यांना आलं की आलं, असं प्रत्येक वेळेस यात काहीतरी नवीन असं नाहीये. ओके, सो दॅट वी कॅन गेट देम डन फ्रॉम प्रॅक्टिस. आता आपण काही क्वेश्चन्स बघूया पेपरमधनं. हा जुलै 2022 चा जे लेटेस्ट पेपर आहे थर्ड लँग्वेज इंग्लिश साठी. Okay, so these questions, some are from this paper, some are from the earlier papers.
but whatever is related to our topic, I have taken those. So let us see. First काय आहे, we have to fill in the blank with suitable collective noun. सो कलेक्टिव्ह नाउन साठी आपण नंतर बघणार आहोत काय आपण प्रॅक्टिस देऊ शकतो. ओके, आणि हा इझिली ते सॉल्व्ह करू शकतात. एकदा त्यांना कळलं की याच्या ग्रुपचं काय नाव आहे, म्हणजे ग्रुप ऑफ कॅटल इज हर्ड असं यू कॅन टेल देम. ओके, फ्लॉक ऑफ शीप, प्राईड ऑफ लायन, असं हा चार्ट पण तुम्ही बनवू शकता असा, नाही तर वर्कशीट्स वापरू शकता. आणि रोड साइन्स पण इझी आहे. व्हॉट वी कॅन डू इज we can ask them to draw the sign in their book and then match the pair. म्हणजे क्लासरूम मध्ये असे गेम्स आम्ही खेळतो की बोर्डवर आपण एक हे लिहिलंय, साइन काढले किंवा बोर्डवर साइनचा नेम लिहिलंय आणि देन दे ड्रॉ द साइन इन देअर बुक, मॅचिंग साइन, किंवा मग असा मॅच द पेअर 2 ग्रुपमध्ये त्यांना करायला सांगायचं. सो रोड साइन साठी तुम्ही हे प्रॅक्टिस टेक्निक वापरू शकता. सो नेक्स्ट इज, if anybody would like to give me the answer, if dogs bark, then bears. काय येईल आन्सर ह्याच्यातलं? चॅट बॉक्स मध्ये टाकू शकता तुम्ही. टीचर्स, if dogs bark then bears. bears कोणता साऊंड करतात? Okay, yes, I got some answers. Snore. Correct. So these questions are there in the question paper and you take help of the question paper to practice with your students. कारण आपण काय रेफरन्स वापरणार ना, आपल्याकडे त्या रेफरन्सला क्वेश्चन पेपर्स आणि प्रिव्हियस क्वेश्चन पेपर्स आणि बुक्सच आहेत, डायजेस्ट वगैरे, तर त्यातनं तुम्ही त्यांची प्रॅक्टिस घ्या. नेक्स्ट क्वेश्चन, हा कुठला क्वेश्चन येईल? कीप युअर हँड्स ऑन युअर. सो देर आर 2 होमोफोन्स हिअर, वेस्ट अँड वेस्ट, आणि वेस्ट पण आहे. तर मग ह्याच्यासाठी त्यांना प्रॉपर स्पेलिंग माहिती पाहिजे. म्हणजे WASTE वेस्ट मीन्स व्हॉट अँड WAIST वेस्ट मीन्स व्हॉट. सो होमोफोन्स प्रॅक्टिस वी नीड टू टेक. अँड हा थर्ड जो आहे तो इझी आहे. दे जस्ट हॅव टू नो द नेम ऑफ द मंथ इन कन्झिक्युटिव्ह, म्हणजे कुठला इथे ऑड पेअर येईल. 4th विल बी द ऑड पेअर. जून ऑगस्ट, इट शुड बी जुलै ऑगस्ट. सो दिस आर सम ऑफ द एक्झाम्पल्स. आतापर्यंत कोणाला काही प्रश्न आहेत? सो शॅल वी मूव ऑन? सॉरी. सो वन मोर क्वेश्चन रिलेटेड टू नेम ऑफ ॲनिमल. इथे सिंग्युलर प्लुरल आहे, तर डिअरचं प्लुरल डिअरच राहतं. ओके, तो हे थोडं कन्फ्युजिंग होऊ शकतं, पण ऍक्च्युली इथे ऑटम इज द फर्स्ट वन, थाय, विच इज अ सिंग्युलर नाउन. सो असे क्वेश्चन्स येतात, कन्फ्युजिंग क्वेश्चन्स, पण वन्स दे नो इट फॉर शुअर की डिअरचं प्लुरल डिअरच आहे, तर त्यांना ते सॉल्व्ह करायला इझी पडेल. सो फॉर दिस ॲनिमल नेम्स व्हॉट वी कॅन डू, वी कॅन मेक अ चार्ट. म्हणजे आता ॲनिमल रिलेटेड काय काय वर्ड्स येतात, मॅस्क्युलाइन फेमिनाइन काय म्हणतात, नेम्स ऑफ देअर यंग वन्स, हॅबिटॅट म्हणजे वेअर दे स्टे, आणि द साऊंड दे मेक, आणि आपण लास्ट ह्याच्यात पाहिलं तसं कलेक्टिव्ह नाउन म्हणजे ग्रुप नेम्स. तर ह्याच्यासाठी आपण एक चार्ट त्यांना देऊ शकतो. सो फॉर एक्झाम्पल, फर्स्ट वन बघा, नेम ऑफ मेल ॲनिमल स्टॅलियन, म्हणजे हॉर्सचा मेलला स्टॅलियन म्हणतात, फिमेलला मेअर म्हणतात. यंग वन पोनी, द साऊंड इट मेक्स इज नाय ऑर नी, अँड द प्लेस वेअर इट स्टेज इज स्टेबल, आणि त्याचे ग्रुप नेम म्हणजे कलेक्टिव्ह नाउन इज टीम, स्टड ऑर हॅरस. तसंच गोट, ऑक्स, मेनी ॲनिमल्स. आणि मग हा चार्ट त्यांना तुम्ही स्वतः भरायला द्या वेगवेगळ्या ॲनिमल नेम्सचा. सो दिस व्हॉट वी कॅन डू फॉर ॲनिमल नेम्स. आणि सिंग्युलर प्लुरलसाठी पण असे चार्ट त्यांना देऊ शकतो. वी कॅन टेल देम सम स्पेसिफिक रूल्स, लाईक F बिकम्स VES, म्हणजे नाईफ बिकम नाईव्स, लीफ बिकम्स लीव्स, मॅन बिकम्स MEN मेन. असे काही रूल्स आहेत, पण देर आर एक्सेप्शन्स ऑल्सो.
ओके, सो स्पेसिफिकली आपण त्यांना असं काही चार्ट देऊ शकतो. दिस इज अबाउट सिंग्युलर अँड प्लुरल. नंतर एक इम्पॉर्टंट टॉपिक आहे पंक्च्युएशन. फॉर दॅट वी नीड टू टेल देम द रूल्स फॉर कॅपिटलायझेशन, म्हणजे स्टार्टिंग ऑफ द सेंटेन्स विल बी कॅपिटल. Proper noun will start always with a capital, whether it is in between a sentence or at the start of a sentence. Always a proper noun will start with a capital letter. So that we need to tell them. Then the next is count the number of question marks. So for that punctuation marks ची त्यांना ओळख पाहिजे. तर हे आपण त्यांना एक comparative chart देऊ शकतो. इथे they have to underline the punctuation mark, म्हणजे इथे exclamation mark आहे. सो व्हॉट इज वी कॅन गिव्ह देम दिस काइंड ऑफ कंपॅरेटिव्ह चार्ट. म्हणजे इथे इंग्लिशमध्ये त्याचं नाव आहे, त्याचं साईन आहे, आणि मराठीत पण किंवा हिंदीमध्ये पण त्याचं दिलेलं आहे. असा एक तुम्ही त्यांना कंपॅरेटिव्ह चार्ट देऊ शकता. म्हणजे कॉमाला अर्धविराम किंवा सॉरी स्वल्पविराम म्हणतात, हायफनला अजून काही उद्गार चिन्ह, असं असं त्यांना तुम्ही एक कंपॅरेटिव्ह चार्ट देऊ शकता. आणि ऑनलाईन गेम्स पण आहेत खूप अवेलेबल. तर ते आजकाल मुलं तर मोबाईलवर सारखेच दे आर प्लेइंग गेम्स. तर टेल देम इन्स्टेड ऑफ दे सीइंग सम युजलेस व्हिडिओज, दे कॅन ॲक्च्युअली डू दिस प्रॅक्टिस गेम्स ऑनलाईन. पंक्च्युएशन गेम्स असतात, ॲनिमल नेमचे गेम्स असतात. तर तुम्ही त्यांना ते लिंक्स पाठवले तर ते नक्की त्याच्यावर अभ्यास करतील. आणि आम्ही स्कूलमध्ये काही असे गेम्स घेतो पेअर्स आणि टीम्समध्ये टू इम्प्रूव्ह वोकॅब्युलरी. जसं की वर्ड अंताक्षरी आहे, मग स्पेलिंग बी आहे. म्हणजे एक मोठं स्पेलिंग वर्ड घ्यायचं आणि त्यांना त्याचं स्पेलिंग गेस करायला सांगायचं. फॉनिक्सनी सांगू शकतो किंवा ॲज इट इज दे कॅन यूज अ डिक्शनरी फॉर दॅट. असे काही काही टिप्स अँड ट्रिक्स आहेत जे तुम्ही फन वे मध्ये इंग्लिश त्यांचं इम्प्रूव्ह करू शकता. नंतर क्रॉसवर्ड्स असतात, ट्रान्सलेशन ऑफ सेंटेन्सेस फ्रॉम हिंदी मराठी, आणि हँगमॅन गेम एक इंटरेस्टिंग गेम आहे. तर ह्याच्यात आपण काय करतो, असं एक त्यांना वर्ड देतो, कुठलं पण तर सिम्पल. फॉर एक्झाम्पल इथे APPLE आहे. सो वी गिव्ह देम दॅट वर्ड अँड वी गिव्ह 1 or 2 लेटर्स फ्रॉम दॅट अँड दे हॅव टू गेस द रेस्ट ऑफ द लेटर्स. तर हा जो हँगमॅन आहे ना, तर इथे आपण काय करतो, आता सपोज त्यांनी एक लेटर जर सांगितलं की त्याच्यात नाहीये, जर जसं की टी, तर तो हँगमॅन आपण असा काढत जायचा. म्हणजे टी नाहीये तर मग एक सर्कल काढला. मग अजून त्यांनी काय गेस केलं, ए गेस केला तर इथे आपण ए लिहायचा. पण बी बी म्हटलंय तर मग बी त्याचा इथे बॉडी येईल. सो ॲज मेनी लेटर्स दे आर नॉट देअर इन द गेम, तसा तुमचा तो हँगमॅन काढत जाणार तुम्ही त्याला. ओके, आणि बिफोर द हँगमॅन इज कम्प्लिटेड दे हॅव टू गेस द वर्ड. असा एक इंटरेस्टिंग गेम आहे. तर लाईव्ह ट्रेनिंग मध्ये आम्ही हा खूप खेळतो इंटरॅक्टिव्हली. पण आता आपल्याला तो बिकॉज ऑफ द ऑनलाईन थिंग वी आर नॉट एबल टू डू इट. पण जरी आपल्या कधी ऑफलाईन सेशन आले तर नक्की आपण अशी गेम्स खेळू शकतो विथ टीचर्स ऑल्सो. ओके, सो दॅट वॉज अबाउट ग्रुप 1. देन इन ग्रुप 2 विल सी सम मीडियम टॉपिक्स, मीडियम डिफिकल्ट लेवल. तर ह्याच्यामध्ये आपल्याला हे येतं, ऍक्च्युली मिसलेनियस आहे पण इट्स अ व्हेरी इम्पॉर्टंट. पार्ट्स ऑफ स्पीच आहेत त्याच्यात. नंतर रीडिंग स्किल्स, क्रिएटिव्ह थिंकिंग म्हणजे सॉल्विंग पझल्स अँड रिडल्स, आणि सम एक्सप्रेशन्स. हे सगळे टॉपिक्स मीडियम लेवलमध्ये येऊ शकतात. तर तुमच्याकडून मला प्रेपोजिशन आणि सेंटेन्स फॉर्मेशन टेन्सेस हे 2 रिक्वेस्ट आले होते. सो आय विल कव्हर दोज इन डिटेल बिकॉज ऑल द टॉपिक कांट बी कव्हर्ड टुडे इन डिटेल. फॉर दॅट विल हॅव टू हॅव मोर सेशन्स इन डिटेल. तर आता रिलेटेड टू पार्ट ऑफ स्पीच आपले काही क्वेश्चन्स बघूया. इथे त्यांना फाइंड द नंबर ऑफ प्रोनाउन्स. ओके, सो दे हॅव टू काउंट द नंबर ऑफ प्रोनाउन्स. So anybody can give me the answer. How many are there in this sentence? Kindly type in the chat box. किती प्रोनाउन्स आहेत ह्याच्यात?
बॉक्स मध्ये टाकलं तरी चालेल टीचर्सनी. Yes, I got one answer. Let's see, 4. Correct. So I, them, they and me. So there are 4 pronouns in this sentence. Okay, the next one. Insert the appropriate preposition. So इकडे कोणतं preposition suit होईल? So for this, they need to understand the meaning of the sentence. So reading comprehension खूप important आहे. आपले लोअर लेवलचे पॅसेजेस तसे इझी असतात. ओके, बट दे नीड टू नो व्हॉट कम्स विथ व्हॉट. तर बीस्ट डॅश बॉडीज, तर इथे त्यांना ते एक इंट्युटिव्हली कळायला पाहिजे की बीस्ट विथ बॉडीज येणार. ओके, सो द करेक्ट आन्सर इज विथ. So you can take many examples from the paper and do the practice. Okay. So about prepositions, easiest way to explain preposition is they answer 2 questions, where and when. So where is about the place or location of a person or place. For that you can give them this diagram or chart representative. See the position of the biscuit is changing according to the in respect to the cup. So here it is behind, in front of, next to, in between, near, above, below, so on and so forth. असे बरेच चार्ट्स अवेलेबल आहेत, तसं तुम्ही त्यांना दाखवू शकता. नाहीतर क्लासरूम मध्ये व्हॉट यू कॅन डू इज यू आस्क द स्टुडंट्स टू स्टँड, यू टेल देम द इंस्ट्रक्शन that go and stand behind the desk, okay, or stand in front of the door, or there is a fan above, there is a floor below. असं तुम्ही त्यांना जेस्चर्सच्या थ्रू पण प्रपोजिशन्स एक्सप्लेन करू शकता, तर त्यांच्या ते डोक्यात फिट राहील. अबाव म्हणजे वर, बिलो म्हणजे खाली, बिटवीन म्हणजे मध्ये. So these are the words that tell us about the place, location of the person or object. Okay. And when हे जे क्वेश्चन आहे ते काय आहे ते आपण बघूया. These are preposition of, हे आता preposition of place पाहिलं. आता आपण preposition of time बघूया. तर टाइम साठी 3 इम्पॉर्टंट आहेत, in, on and at. So let us see this example. The lotus bloomed in the month of August on Thursday at about 7 o'clock. So when we have a bigger or a general term, a bigger time period like a month or a year, we use in. Then lesser than that or more specific, we use on. And very specific like time, we use at. So in, on, at, these prepositions are called prepositions of time. So ही कॉन्सेप्ट त्यांना आपण अशा प्रकारे सांगू शकतो. So till now, is there any comment or question or feedback? Please unmute and you can express, or you can type in the chat box. अजून काही इथे तुम्हाला क्लॅरिटी हवी आहे कॉन्सेप्टची, किंवा हे कसं वाटतंय आतापर्यंत, काही फीडबॅक देऊ शकता तुम्ही चॅट बॉक्सवर. Shall we move on? Okay. So this is one more game. हे स्पिन द व्हील सारखा गेम असतो. तर असं आम्ही ऍक्च्युली स्कूलमध्ये एक व्हील बनवतो आणि मग ते प्रपोजिशन्स त्याच्यावर त्या त्या ठिकाणी लिहितो, आणि मग ते स्पिन झालं तर सपोज इन वर आलं तर दे हॅव टू रिलेटेड टू दीज थिंग्स, की इन प्रपोजिशन आपण कुठे वापरतो. जसं आपण आता पाहिलं, इन वी यूज फॉर लॉंगर पिरियड्स, मीन मंथ ऑफ द इयर, देन in this year it happened in this year, so for that we use in. On is a little less specific, this happened on Thursday, okay, or something like that. मग बिफोर कधी, आफ्टर कधी, असे हे त्यांना चार्ट देऊन आपण चिट्स देऊन किंवा गेम्सच्या थ्रू प्रपोजिशन्स प्रॅक्टिस करू शकतो. ओके, अँड दीज आर सम मोर क्वेश्चन आन्सर्स. सो इकडे काय येईल, आय वॉज बॉर्न डॅश 2010. तर इथे इन येईल, बिकॉज वी आर टॉकिंग अबाउट इयर, इन इयर.
and dad goes to work by train. So these kind of examples you can use for practice. ओके, आता ह्याच्याचं सेकंड क्वेश्चनचा आन्सर, फाइंड द ऑड टर्म. ओके, ह्याच्यासाठी आपल्याला काय यूज करायला लागेल, तर ing सफिक्सचा यूज. Suffix is something which comes at the end of the word. Okay, so if you see, there are 3 words ending in ing: morning, climbing and watching. So ह्यातली odd term कुठली आहे? We know it is morning, right? पण हे मुलांना कसं एक्सप्लेन करणार? कोणी अनम्यूट करून सांगेल कसं एक्सप्लेन करणार? Hello. Yes, yes. Morning, climbing, and washing. Climbing and washing are the verbs, and morning is the noun. But even though they are ending with the ing form, but its category as a morning is a classified as a noun, and climbing and washing is classified as a verb. करेक्ट. सो दिस इज व्हेरी टेक्निकल डेफिनेशन Correct, की हे नाऊन आहे, वर्ब आहे, पण सोप्या पद्धतीने आपण त्यांना कसं सांगू शकतो? तुम्ही ते एकदम बरोबर सांगितलं मॅम, अँड व्हेरी हॅपी दॅट यू शेअर्ड इट. पण ह्याच्याहून एक Thank you. या थँक्यू सो मच. ह्याच्याहून एक काय म्हणतो आपण त्याला, फंक्शनल अप्रोच असा आहे की ing सफिक्स 2 टाईपमध्ये आपण दोन, जसं तुम्ही सांगितलं वर्ब आणि नाऊन, त्याऐवजी आपण काय सांगायचं की ऍक्शन वर्ड. आता करंट ऍक्शन करताना आपण ing वापरतो, म्हणजे आय एम वॉचिंग, आय एम रनिंग असं. सो प्रेझेंट कंटिन्युअस नाही म्हटलं तरी ऍक्शन गोइंग ऑन और कंटिन्युअस ऍक्शनला आपण ing वापरतो. आणि सम वर्ड जसं की मॉर्निंग, इव्हनिंग, सीलिंग, त्याच्या एंडिंगला पण ing असतात, विच लाईक यू सेड दे आर नाउन्स. सो फॉर दॅट दिस काइंड ऑफ चार्ट यू कॅन गिव्ह देम, कम्पॅरेटिव्ह चार्ट. तर मुलांनाच सांगायचं, तुम्ही एक्झाम्पल सांगा ing एंडिंग होणारे वर्ब्स आणि ing एंडिंग होणारे नाउन्स, किंवा त्यांना मॅच द फॉलोइंग करायला सांगा चिट्स टाकून. ते चिट्स टाकायचे आणि मग त्यांना चिट पिकअप करायला सांगायचं, आणि देन यू कॅन राईट ऑन द बोर्ड, on the board nouns or words ending in ing and verbs ending in ing. So they will go and stand there taking that chit. जसं wing, swing, ring, king, sing is also actually a verb, पण ते इथे त्याने टाकलंय चुकून. तर असं आपण त्यांना हे क्लॅरिटी देऊ शकतो कॉन्सेप्ट. नाउ विल गो टू ग्रुप 3. So for lower language students, lower language English students, vocabulary एवढी त्यांची नसते. So what we can give them is word web practice. जसं की हा क्वेश्चन आहे, pick out the correct alternative from the given alternatives. तर आता स्टडीशी रिलेटेड ह्यातला कुठला वर्ड त्यांना दिसतोय, that they have to find out. म्हणजे तर इथे एक्झामिनेशन इज मोस्ट रिलेटेड टू स्टडी among all these words. So for that what we can do is, अशी आपण त्यांना प्रॅक्टिस द्यायची की एक वर्ड्स से रिलेटेड टू स्कूल. सो टेल ऑल द वर्ड्स विच कम टू युअर माइंड रिलेटेड टू स्कूल. मग ते काही सांगतील, टीचर, होमवर्क, स्पोर्ट्स, गेम्स, रिसेस, all these words which come to their mind related to a particular word, they can do the word register or word web. Okay, so another fun way, game method to do that. Then about tense. So we know that there are many types of tense आणि त्याचे डेफिनेशन असतात, and okay, that becomes very technical. पण as a functional language or a functional English, हे जास्त करून आपण बघतो की प्रेझेंट सिम्पलच्या सब्जेक्ट्स मध्ये मुलं चूक करतात. तर इथे आपण त्यांना असा हा चार्ट जर दिला, सब्जेक्ट आय यू वी दे आणि ही शी इट नेम, असं दोन हे करायचं. आय यू वी दे बरोबर V1 फॉर्म येतो वर्बचा, म्हणजे ईट, ड्रिंक, स्लीप, गो असं. आणि ही शी इट नेम, कुठलाही नेम म्हणजे रीना, मीना, वॉटएव्हर. आफ्टर दॅट यू हॅव टू ऍड एस और ES इन द सिम्पल प्रेझेंट टेन्स. म्हणजे ईट असेल तर ईट्स, ड्रिंक असेल तर ड्रिंक्स, गो असेल तर गोज. सो डू आणि गोला आपण ES लावणार. ओके, फॉर द सेकंड पर्सन और थर्ड पर्सन, ही शी इट नेम. And if it is a past simple, all the subjects go with the same verb, V2 form.
So this chart will help them to understand the use of म्हणजे वर्ब आणि टेन्स याचं कॉन्ज्युगेशन त्यांना या चार्ट मधनं आपण सांगू शकतो. आणि एक हा गेम आम्ही खेळतो पास्ट प्रेझेंट फ्युचर, जसं आपलं नेम प्लेस एनिमल थिंग खेळतो ना तसंच. सो यू टेल देम द वर्ब इन प्रेझेंट अँड दे विल टेल यू द वर्ब इन द पास्ट, or you tell them the word in the past, they will tell in the present and future. तर असे खूप काही गेम्स आपण तुम्ही स्वतः पण क्रिएट करू शकता की ते इंटरेस्टिंग करायला. करेक्ट, पास्टचं डीड येणार. आणि जर 8ला आपल्याला अजून थोडं कॉम्प्लिकेटेड करायचं असेल तर आपण कंटिन्युअस, प्रेझेंट परफेक्ट, परफेक्ट कंटिन्युअस असे वेगवेगळे टेन्सेस मधनं पण हे गेम त्यांच्याशी खेळू शकतो 8 स्टँडर्डसाठी. 5th स्टँडर्डला पास्ट, प्रेझेंट, फ्युचर सिम्पल इज इनफ. So now as we know that only 3 weeks are there, we need to do more of the drill, and in concept time we can have these kind of quiz discussions. आणि त्यांना घरी खूप रीडिंग करायला सांगायचं, म्हणजे whatever spare time they have, they can read lot of story books, other comprehension passages. Okay, so we have to more focus on the drill time now. So what we can do for that, practice worksheets and weekly tests, which we are probably going to give you also some of it. And now we all know we have WhatsApp groups. Students also use a lot of online tools, so they can do online practice. And you can monitor their work. Okay, e-learning apps असतात आणि WhatsApp ग्रुपवरनं आपण त्यांचं कॉन्स्टंट मॉनिटरिंग करू शकतो प्रोग्रेसचं. आणि ऑफलाईन मध्ये लाईक वी सेड देर इज ग्रुप स्टडी अँड वर्कशीट्स अँड सो ऑन अँड सो. सो असा आपण 2 pronged अप्रोच इथे वापरू शकतो. आणि काही वेबसाइट्स आहेत इथे, दिस इज जस्ट फ्यू आय हॅव शेअर्ड. लॉट ऑफ वेबसाइट्स आर अवेलेबल ऑनलाईन. तर स्क्रॅबल म्हणून एक खूप चांगली वेबसाईट आहे, तिथे लेटर्स येतात अँड दे हॅव टू मेक द वर्ड फ्रॉम द लेटर. ओके, सो वोकॅबलरीसाठी लॉट ऑफ वर्ड्स ऑफ विजडम म्हणून एक गेम असतो, खूप मोबाईल गेम्स आहेत, ते त्यांना तुम्ही खेळायला सांगू शकता. क्रॉसवर्ड्स दे कॅन सॉल्व. अँड नाव सम चॅलेंजिंग टॉपिक्स मध्ये आता काय काय येईल, रीडिंग कॉम्प्रिहेन्शन, creative writing, simple compound complex. Clause and phrase will come for 8th standard. So it was not possible for me right now to go into detail of clause and phrase. But if you require more in-depth sessions, we can have for clause and phrase. So right now we'll just see few tricks for reading comprehension. So here they've asked the question, who was very thirsty? It's about the story of a crow. A crow was very thirsty. हे डायरेक्ट क्वेश्चन आहे, सो जस्ट हॅव टू रीड द पॅसेज अँड गिव्ह द आन्सर. पण ह्याच्यातनं आपण त्यांना काय सांगू शकतो की क्वेश्चन कोणाबद्दल विचारलाय, इट इज अबाउट द कॅरेक्टर, हु वॉज द मेन कॅरेक्टर, हु इज द क्रो. ओके, अँड इन द सेकंड क्वेश्चन दे हॅव आस्क्ड द प्लेस, द क्रो फ्लू टू अ डॅश इन सर्च ऑफ वॉटर. सो दिस इज अबाउट सेटिंग. तर कुठल्याही स्टोरीमध्ये त्याला 4 एलिमेंट्स असतात इम्पॉर्टंट, हे तुम्ही इथे बघू शकता. कॅरेक्टर, सेटिंग, प्लॉट आणि मॉरल आणि मूड. सो इन आवर स्कूल व्हॉट वी डू इज 4 ग्रुप्स मध्ये मुलांना डिवाइड करतो. एका ग्रुपने कॅरेक्टर्स चा स्टडी करायचा, त्यांचं नेचर, व्हॉट इज द नेचर ऑफ द कॅरेक्टर, व्हॉट इज द बिहेवियर. Group 2 will talk about the settings and details, or they can even say mood of the passage. Is it a sarcastic or is it a story, something like that. What is the plot of the story? Group 3 will do the beginning, middle, end काय आहे, आणि one group will do the moral of the story. तर ह्याच्यात अजून इंटरेस्टिंग तुम्ही करू शकता की मॉडिफाय वन कॅरेक्टर, चेंज वन कॅरेक्टर, व्हॉट इफ दिस हॅड हॅपन, व्हॉट इफ दॅट हॅड हॅपन. असं तुम्ही थिंक पेअर शेअर स्ट्रॅटेजी म्हणताला, थिंक पेअर शेअर. ओके, सो इन अ पेअर दे आर थिंकिंग अँड दे आर शेअरिंग. अन इंटरॅक्टिव्ह वे, जसं आपण पिअर लर्निंग म्हणतो, असा एक खूप छान एक्सरसाइज तुम्ही करू शकता फॉर स्टोरीज. सो दीज आर सम मोर एक्झाम्पल्स की आता ह्याच्यात फॉर एक्झाम्पल डायरेक्ट आन्सर आहे. ओके, ताजमहाल वॉज बिल्ट बाय, हे डायरेक्ट आहे आणि ह्याचा आन्सर दिलेला आहे इथे डायरेक्टली. बट some questions are indirect. Okay, for example, let us read this. A red traffic light is a warning that means stop. It is not safe to cross the road until the green signal lights up. Start walking when green signal is on.
इन शॉर्ट अ रेड लाईट इज अ वॉर्निंग टू पे अटेन्शन. पण इथे डायरेक्टली असं दिलं नाहीये की ग्रीन मीन्स वॉक. ओके, सो दे हॅव टू इन्फर द मीनिंग. They have to understand and infer. So if red is stop, then green is walk. So ह्याच्यासाठी त्यांना रीडिंग प्रॅक्टिस आणि इनडायरेक्ट क्वेश्चन्सची प्रॅक्टिस देणं इम्पॉर्टंट आहे. की नॉट ऑल आन्सर्स आर डायरेक्टली गिवन इन द पॅसेज. Okay, now we are moving on to grade 8. So before that, anybody wants to share or ask any doubt? हे सगळं आपण 8 साठी पण वापरू शकतो. पण 8 साठी जे ग्रामर टॉपिक्स आहेत काही डिटेल मध्ये ते आता आपण बघणार. All right. So we are going to see some of the grammar topics. Okay. तर 8च्या स्कॉलरशिप मध्ये असे प्रश्न येतात. हे मी थोडं डायग्रामॅटिकली रिप्रेझेंट केलं इकडे. तर मला कोणी सांगू शकेल का हा कुठल्या कॅटेगरीचा प्रश्न आहे किंवा कुठल्या टाईपचा प्रश्न आहे 8 स्टँडर्ड मध्ये विचारला जातो स्कॉलरशिपला? हाऊ मेनी स्टेप्स यू विल नीड टू गो फ्रॉम दिस टू दॅट? स्टेप्सचा प्रश्न आहे. तर लँग्वेज टीचर्स, एनीबडी हॅज एनी आयडिया की हे कुठल्या टाईपचं क्वेश्चन मध्ये येतं? तुम्ही स्कॉलरशिपचे बुक्स गो थ्रू केलेत ना? स्कॉलरशिपचा अभ्यास तुम्ही करताना म्हणजे टीचिंगसाठी अभ्यास केलाय ना स्कॉलरशिपचा? ठीक आहे. सो ऍक्च्युली हे काय आहे माहितीये, ह्याला वर्ड लॅडर म्हणतात. WORD, वर्ड लॅडर. सो व्हॉट वी हॅव टू डू इज, आता वॉर्म पासन आपल्याला कोल्ड पासन वॉर्म कडे जायचंय. कोल्ड पासन वॉर्म कडे. ओके, सो हाऊ मेनी स्टेप्स आर रिक्वायर्ड टू गो फ्रॉम कोल्ड टू वॉर्म? हा ऍक्च्युली एक वर्ड आहे, तो मी फक्त डायग्रामॅटिकली टाकलं होतं. तर इथे आपण बघू शकतो की प्रत्येक स्टेपला आपल्याला एक लेटर चेंज करायचंय. ओके, सो L becomes R, then R becomes A becomes W, and W becomes M. So for going from the word cold to warm, we have taken 1, 2, 3, 4 steps. आणि आपल्याला हे मिनिमम स्टेप्स मध्ये करायचं असतं. देर आर वेज, तुम्ही 7, 8 पण करू शकता हे असं तसं. पण आपल्याला मिनिमम स्टेप्स मध्ये कन्वर्जन करायचं असतं. तर ह्याची प्रॅक्टिस पण आपण चांगल्या प्रकारे घेऊ शकतो गेम्स मध्ये 8 स्टँडर्डला. ओके, असे तुम्ही स्वतः पण बनवू शकता क्विझेस. देन देर आर सम वर्ड्स विच आर कॉल्ड लोन वर्ड्स, जसं की इथे आहे कबीर रोड दोहज अँड शॉर्ट वर्ड्स. सो दीज आर लोन वर्ड्स विच आर टेकन फ्रॉम अदर लँग्वेजेस. सो दोहाजचं मिनिंग काय होतं हे त्यांना वोकॅब्युलरीच्या थ्रू तुम्ही सांगू शकता. ओके, सो दो मीन्स कपलेट्स, असं थोडं रिलेशन पण एक त्याच्यात असतं इफ यू थिंक अबाउट इट. देन दिस इज प्रिटी सिम्पल. द नेक्स्ट वन MD, आणि इथे इलनेसशी रिलेटेड आहे. सो आस्क देम टू सी द कॉन्टेक्स्ट ऑफ द क्वेश्चन अँड गिव्ह द आन्सर. सो इट ऑब्वियसली हिअर इट मीन्स डॉक्टर ऑफ मेडिसिन. हा, आता हे जे रिसेंट पेपर मधले आहेत ते आपण सॉल्व्ह करून बघूया क्वेश्चन्स. सेंटेन्स फॉर्मेशन. So if you see the first question, the words are given in a jumbled manner. Okay, and they have to arrange it in a proper sentence. So anybody will want to say की हे प्रॅक्टिस कसं घ्याल तुम्ही? काय मेथड वापराल ह्याच्यासाठी? Or you have used? ह्याच्यासाठी त्यांना वर्ब म्हणजे तुम्ही ट्रान्सलेशन साठी देऊ शकता की एक्झॅक्ट ट्रान्सलेट होत नाही कधी मराठी किंवा हिंदीतलं, ते प्लेसमेंट वेगळे असतात. पण जस्ट टू गिव्ह देम एन आयडिया की सेंटेन्स कसं फॉर्म होतं. ओके, हाऊ द राईट सेंटेन्स इज फॉर्म. यू कॅन गिव्ह देम सम एक्झाम्पल फ्रॉम मराठी और हिंदी. येस, एनीबडी वांट? हां, Sentence formation is SVO structure, subject, verb, and object structure. And in Marathi, we write verb at the end of the sentence. But when we are writing, we have to write after the subject. perfect.
Yes. The next question is using the correct form of the verb. हे क्लॉजेस म्हणून पण आपण एक बघू शकतो याच्याकडे. इफ क्लॉज असतो. सो टेक्निकली हा कंडिशनल झिरो क्लॉज म्हणतात. ग्रामर टीचर्स विल बी नोईंग. पण आपण स्टुडंट्सना अजून कंडिशनल क्लॉज वगैरे इथे मराठी मीडियम मध्ये इंट्रोड्यूस केलं नाहीये गेस 8th स्टँडर्ड मध्ये. सो यू कॅन जस्ट गिव्ह देम द सेन्स ऑफ द सेंटेन्स दॅट इफ यू स्टडी हार्ड यू विल पास. सो फ्युचर मध्ये ओके. दिस वे यू कॅन आस्क देम टू सॉल्व. हे मॉडेल ऑक्झिलरी आहे. नेक्स्ट क्वेश्चन. यू विल म्हटली ना ती. यू विल स्टडी आहे ना तो. हा विल येईल आन्सर. विल येईल आन्सर बरोबर. नेक्स्ट मध्ये यू मस्ट कम्प्लीट युअर स्टडी देन गो आउटसाइड टू प्ले. नेक्स्ट इज द सेंटेन्स टाइप. सो टाइप ऑफ सेंटेन्स तर इझी आहे, त्यांना इझिली फाइंड आउट करू शकतात ते. ओके. तर ह्याच्यात काय क्लू आपण देऊ शकतो. जर एंडला एक्सक्लेमेशन मार्क असेल तर तो एक्सक्लेमेटरी सेंटेन्स होतो. जर एंडला क्वेश्चन मार्क असेल तर ते इंटरॉगेटिव्ह सेंटेन्स होतं. आणि जर फुल स्टॉप असेल तर असर्टिव्ह किंवा इम्पेरेटिव्ह सेंटेन्स. तर इम्पेरेटिव्ह म्हणजे ऑर्डर ऑर कमांड. ओके. अँड असर्टिव्ह इज अ प्लेन सेंटेन्स. असं त्यांना आपण ट्रिक सांगू शकतो सेंटेन्स टाईपसाठी. देन ऍक्टिव्ह पॅसिव्ह व्हॉइस. इन दॅट व्हॉट यू कॅन से की ऍक्टिव्ह व्हॉइस मध्ये द सब्जेक्ट इज व्हेरी इम्पॉर्टंट आणि पॅसिव्ह व्हॉइस मध्ये ऍक्शन इज व्हेरी इम्पॉर्टंट. सो पॅसिव्ह व्हॉइस मध्ये सब्जेक्ट नेहमी एंडला येतो. बाय द subject. It is done, the action is done by the subject. So most of the times when the subject comes at the end, then it is a passive voice. Okay, so इथे porter opened the door is active. याचा आपल्याला passive करायचंय. Door is opened by the was opened by the porter. That will be the right answer. तर इथे पण थोडे ऑप्शन्स कन्फ्युजिंग होऊ शकतात. सॉरी. ओके. सो इम्पॉर्टंट आहे की इथे बघा पास्ट टेन्स मध्ये दिलंय. पोर्टर ओपन्ड द डोर. सो आपलं पॅसिव्ह व्हॉइस पण पास्ट टेन्स मध्येच व्हायला पाहिजे. ओके. डोर वॉज ओपन्ड बाय द पोर्टर. ऍक्च्युली इथे बाय द पोर्टर 2 आहे पण इथे इज आणि वॉजचा फरक आहे. सो द टेन्स इज ऑल्सो इम्पॉर्टंट. इट शुड नॉट चेंज वेन यू आर मेकिंग द चेंज इन वॉइस. Okay, next answer anybody wants to give? Okay, next answer anybody wants to give? कुठला ऑप्शन करेक्ट? The teacher said, look at every plant. हा डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीचचा क्वेश्चन आहे. So first answer is correct. The teacher told to look at every plant, every creeper. ठीक आहे. नंतर काही टाइप्स ऑफ क्वेश्चन्स इम्पॉर्टंट टाइप्स मला वाटले ते मी ते मेन्शन केलेत. अॅनालॉजी टाइप क्वेश्चन्स असे विचारतात. दिस इज टू दॅट देन दॅट इज टू दॅट असं आयटी मध्ये पण असतात. ओके. सो ॲस्ट्रॉनॉट इज टू स्पेस. सो स्कूबा डायव्हर विल बी काय येईल आन्सर इथे. स्कूबा डायव्हर कुठे असतो. Across the water. अक्रॉस वॉटर येईल. स्कूबा डायव्हर काय येईल. अंडर वॉटर. Underwater. Underwater. हा कारण तो आत असतो ना पाण्याच्या आत. Underwater. Now next will be if pig squeal then wolves. So this is animal sound again. फक्त हे analogy मध्ये विचारलं. So wolves howl. ठीक आहे.
त्याच्यासाठी आधी तुम्हाला मी सांगितलं की आपण तो ॲनिमल चार्ट देऊ शकतो. हा कुठल्या टाईपचा क्वेश्चन आहे एनीबडी? आपण पाहिला हा टाईप आधी. सो दिस आर वर्ड रिलेटेड टू वन थीम. ओके, वर्ड वेब किंवा वर्ड रेजिस्टरचा क्वेश्चन आहे. तर ह्याच्यापैकी इथे कुठला सुटेबल आहे आउट ऑफ ऑल दीज आर व्हेरियस इन्स्ट्रुमेंट्स, टूल्स युज्ड बाय मेकॅनिक. सो इथे स्पॅनर इज द राईट आन्सर. ओके, सिमिलर क्वेश्चन. सो कर्ड दिले, कर्डशी रिलेटेड काय काय इथे आपण बघू शकतो. कुठला ऑप्शन इथे सुटेबल आहे कर्डशी रिलेटेड? So we can't wash, we can't cut, we can't peel. Okay, so only option is churn. असं एलिमिनेशनच्या मेथडनी पण आपण त्यांना सांगू शकतो, तुम्ही ट्राय करा, सॉल्व्ह करा. हा खूप इझी क्वेश्चन आहे, कम्प्युटर अँड मोबाईल लिटरसी रिलेटेड. सो GR8चा फुल फॉर्म काय होतो ते त्यांना माहिती पाहिजे फक्त. आणि आजकाल मुलं तर खूप हुशार असतात, त्यांना माहिती असते सगळं. सो दीज आर व्हेरी इझी क्वेश्चन्स. हा, मेल फॉर्म आणि ईमेल कम्प्युटर लिटरसी मध्ये ऑल्सो काही क्वेश्चन्स येतात. तर आता हा प्रश्न काय आहे, नंबर 11 इज रिलेटेड टू व्हॉट? ओके, तो इथे 11 आहे विच इज रिलेटेड टू फॉन्ट साइज. सो असे आपण जर सॅम्पल क्वेश्चन बघितले तर आपल्याला मुलांना सांगता येईल की तुम्ही या प्रकारे अभ्यास करा किंवा या गोष्टींचा अभ्यास करा. ही सगळं वरची आता पट्टी आहे ती सगळ्यांना आपल्याला नीट माहित नसते इथे काय इथे काय. ओके, सो स्टुडंट्स कॅन डू दिस काइंड ऑफ प्रॅक्टिस इन द गिवन टाइम, व्हॉट एव्हर टाइम दे हॅव. म्हणून हे आधीचे प्रश्नपत्रिका सोडवणं खूप इम्पॉर्टंट असतं. सो बिसाइड्स दिस देर आर फ्यू मोर थिंग्स दॅट दे कॅन डू. जसे की युट्यूब व्हिडिओज बघत असतात ते स्टोरीचे, सॉन्गचे, तर त्यांचं पिक्चर कॉम्प्रिहेन्शन इम्प्रूव्ह होतं. आणि त्यांना सेंटेन्स फॉर्मेशन कसं इंग्लिश बोलतात ते ऐकून त्यांना जास्त चांगल्या प्रकारे येऊ शकतं. ओके, प्रॉपर इंग्लिश कसं बोलतात. म्हणजे आपण जर खूप फॉरेनचे शोज त्यांना सांगितले बघायला तर ते ॲक्सेंटमुळे त्यांना एवढं कळत नाही. पण आपल्या आजकाल चॅनल्सवर पण खूप प्रोग्राम्स असतात, ज्ञान दर्शन वगैरे असे काही चॅनल्स आहेत की तिथे असे प्रोग्राम्स असतात, एज्युकेशनल प्रोग्राम्स. So instead of watching something else on TV, they can watch all these educational things. So main character आहे इथे फेरी और परीचं. मग जसं मी सांगितलं स्टोरीमध्ये तुम्ही त्यांना सेटिंग, कॅरेक्टर, प्लॉट ऑफ द स्टोरी असं सगळं त्या युट्यूब व्हिडिओतनं फाइंड आउट करायला सांगू शकता. Then for like I said for 8th standard we can go to a little more complicated chart. जिथे all types of tenses mentioned आहेत. आणि त्याच्याबरोबर त्याचं सब्जेक्ट कॉन्जुगेशन पण दिलेलं आहे. So for a quick view, we can give them this kind of chart after you have taught the basic concept. Similar game that we had seen, we can do for all the different types of tenses. नंतर पार्ट ऑफ स्पीच साठी एक काही टिप्स आणि ट्रिक्स आहेत आता. जसं की ऑल 8 पार्ट्स ऑफ स्पीच इन वन वर्ड ॲक्रॉनिम मध्ये. तर असं आपण त्यांना एक देऊ शकतो, पापा एन बिग. म्हणजे त्यात असं 8 पार्ट ऑफ स्पीच कुठले आहेत, प्रोनाउन, ॲडवर्ब, preposition, adjective, noun, verb, interjection and conjunction. ओके, सो एक तुम्हाला कन्सॉलिडेटेड जर हवं असेल 8 पार्ट ऑफ स्पीच तर हा ॲक्रॉनिम खूप सोपा पडतो सांगायला. आणि असं फंक्शनल व्ह्यू पण एक द्यायचं त्यांना की वर्ब म्हणजे ऍक्शन वर्ड, नाउन पर्सन प्लेस थिंग, adjective describes noun, adverb describes verb, pronoun replaces noun. असं एक simple functional definition of the part of speech that also helps it a lot. This also you can give them. ऍक्टिव्हिटी मध्ये त्यांना सेंटेन्स द्यायचं किंवा सेंटेन्स फॉर्म करायला सांगायचं आणि मग प्रत्येक वर्डचा पार्ट ऑफ स्पीच आयडेंटिफाय करायला सांगायचं. ही तुम्ही ऍक्टिव्हिटी क्लासमध्ये घेऊ शकता, नाहीतर त्यांना होमवर्क म्हणून देऊ शकता. अँड फॉलो इट अप विथ इन द नेक्स्ट क्लास whether they have done it correctly or not.
Then there are some things in the textbook also that we can use. आता इथे riddles आहेत. ओके, ह्याच्यात आपण काय काय शिकतोय बघा. आपण आता डिस्क्रायबिंग वर्ड शिकतोय. आय हॅव स्केल्स, आय हॅव फिन्स, आणि त्याचा Fish. आन्सर सॉरी Fish. हा आन्सर फिश आहे. तर मग आपण नाउन पण शिकतो आणि ऍडजेक्टिव्ह पण शिकतोय. सो अगेन दिस रिडल्स आर व्हेरी नाईस वे टू टीच देम ग्रामर. Mango. Yeah. And for noun verb adjective the same like name place animal thing we play this game. So आता पीस जर नाउन आहे तर मग त्याचा वर्ब फॉर्म, त्याचा ऍडजेक्टिव्ह फॉर्म सांगायचा. असं तुम्ही गेम वे मध्ये नाउन वर्ब ऍडजेक्टिव्ह प्रॅक्टिस पण घेऊ शकता, जसं आपण पास्ट प्रेझेंट फ्युचर घेतलं. वर्ड वेब ऑलरेडी वी हॅव स्पोकन अबाउट इट. So one more example of word ladder. So teachers, you in your spare time also you can do all these activities. तर तुम्हाला असं कधी थोडा वेळ असेल 2 क्लासच्या मध्ये किंवा मुलांना पण थोडा वेळ असेल तर त्यांना असे गेम खेळायला सांगू शकता की एका वर्ड मधनं दुसऱ्या वर्डला जायला आपल्याला किती स्टेप्स लागतील बाय चेंजिंग वर्ड लेटर. देन सम न्यूजपेपर गेम्स, हे टाइम्स ऑफ इंडिया मध्ये असे गेम्स येतात. स्क्रॅम्बल्ड काय म्हणतात जम्बल्ड वर्ड्स. देन स्पेलाथॉन, म्हणजे हे लेटर्स वापरून वेगवेगळे वर्ड्स बनवणं. All these activities they can easily do in their recess time, their in between classes time. Okay, and it's not at all a burden. It's just like a game. So we have almost done all the things. आता फक्त आपल्याला काही इम्पॉर्टंट गोष्टी आहेत जी मोस्टली वर्नॅक्युलर मध्ये आपण बघतो, काही म्हणतो ना मिस्टेक्स, तर ते आपण थोड्या बघूया. जसं की हे कॉमन मिस्टेक्स आहेत. हा एक सर्वे केला होता आणि त्या सर्वे मधून असे काही कॉमन मिस्टेक्स त्यांना फाइंड आउट केलेत एका एजन्सीने. तर मोस्टली आपण जसं बघितलं ना, डू डज मध्ये मुलं चुकतात, म्हणजे ही डू नॉट हॅव म्हणतात. तर तो चार्ट जो मी तुम्हाला मगाशी दाखवला होता तो ह्याच्यासाठी खूप युजफुल आहे की ही शी इट नेम बरोबर SES म्हणजे डज येणार, IUV बरोबर डू ईट असं येणार. ओके, सो दिस वी कॅन अवॉइड these mistakes if we are aware of it. Does she has, so has will not come with she, have will come with she. आणि हे सगळं PPT अवेलेबल आहे, तुम्ही डिटेल मध्ये if you want you can see it later on. The only solution is to give them the right answer and give them lot of practice of that. Has, have, had मध्ये मुलं खूप कन्फ्यूज होतात. हॅव कधी वापरायचं, हॅज कधी वापरायचं. ओके, त्याच्यासाठी अशी वर्कशीट त्यांना देऊ शकतो आपण. अगेन लाईक व्हॉट आय सेड, IUV दे, ही शी इट. नंतर कॉमन स्पेलिंग एरर्स, हे तर मी खूप ठिकाणी पाहिले. LOOSE लूज, म्हणजे इवन व्हॉट्सअप फॉरवर्ड्स मध्ये, म्हणजे प्रॉपर इंग्लिश वेबसाईट्स मध्ये सुद्धा मी LOOSE चा वापर पाहिलाय फॉर LOSE. ओके, सो इफ यू वॉन्ट टू से आय वॉन्ट टू लूज वेट, विच लूज विल यू यूज? कोणतं बरोबर आहे इथे, LOOSE का LOSE? येस, कुठला लूज वापरणार इथे? इफ आय वॉन्ट टू लूज वेट, विच वन विल बी द राईट वन? LOSE. करेक्ट, LOSE. लॉस्ट वरनं लूज, आणि मग हे त्यांना सांगणं इम्पॉर्टंट आहे. डिअर, डिअरचे स्पेलिंग, देर चे स्पेलिंग, अचीव्हचे स्पेलिंग, ग्रामर. कितीतरी जण ग्रामरला ER लिहितात. ओके, तो ग्रामरचं स्पेलिंग GRAMMAR आहे. अशा गोष्टी त्यांना सांगणं खूप गरजेचं आहे, सो दॅट दे डोंट मेक मिस्टेक्स. ओके, हे जस्ट एक फन म्हणून आपण बघूया. एक रिडल्स आहेत, त्या इंग्लिश टेक्स्टबुक मधनच आहे ही एक ऍक्टिव्हिटी. तर टीचर्स, यू कॅन ऍक्टिव्हली पार्टिसिपेट. Lalita, may I give a very small tip? Yes, ma'am. Yes. See here, we can play a game of dictation. Daily when the English teachers or language teachers, they go in the class, they can give 5 or 10 words of dictation as per the time in hand. And with that, we can very easily introduce them to different
non-conventional spellings and the reasoning for that. आणि 5 ते 7 मिनिटात हे काम होतं आणि रोज 5 शब्द जर मुलांनी लिहिले कायम सुद्धा वर्गामध्ये तर त्यांची व्होकॅब्युलरी चांगली डेव्हलप होते. या ओव्हर टू. Thank you, ma'am. Yeah. So teachers kindly participate now. आता आपण हे riddle solve करूया. What comes down but never goes up? Rain. हा, काय आन्सर आहे? Rain. Rain. R-A-I. Oh, great. Very good. What hands but cannot clap? Clock. Clock. Everyone has it and no one can lose it. आता इथे बघा lose चा हा बरोबर आहे, lose it. Okay, lose म्हणजे हरवणं. What is it? Everyone has it and no one can lose it. Air. Air. Not Okay, sure anything? about that, sir. I think name. Okay. Name. Everybody Name. has it and nobody can lose it. Okay. Probably. What has an eye but cannot see? Coconut. Coconut. Coconut has eyes. Oh wait, I thought it will be needle. म्हणजे ते needleच्या ज्या भोकाला पण eye म्हणतो ना. पण coconut is also fine, I think. Yeah, good. I have teeth but I cannot bite. I have teeth but I cannot bite. Comb. Correct, comb. What starts with P and ends with E and has more than 1,000 letters? Pen. Yes, anyone? Pen. Pen. Pen ends not in E, na? Pen ends in P. N. E. P. E. N. Sorry. Anyone in chat box? So the answer is post office. Post office because it has 1,000 letters, na? Post office. ठीक है? Okay. Now last part is how to learn idioms and phrases. So first what you can do is explain the context in which this idiom is used. म्हणजे took off. So took off can mean left suddenly or it can mean remove a piece of clothing. म्हणजे took off his shirt or took off his shoes. So त्याला दोन meanings असतात पण कुठला meaning तिथे आता आपण वापरतोय ते त्या sentence वर dependent आहे. So you can give them lot of idioms but you have to also explain the context or situation where it is being used. So read the sentence and relate the meaning. Then what you can do is group the idioms or proverbs into themes. For example, एक इथे example मी दिलंय as you sow so you reap. जसं आपण मराठीत त्याला म्हणतो करावे तसे भरावे आणि हिंदीत सेम आहे जैसी करनी वैसी भरणी. तर असे काही आपल्याला idioms मिळू शकतात ज्याचं meaning आपण हिंदी आणि मराठीत त्यांना सांगू शकतो. So it's not possible to know all the idioms in the world or all the words in the world. But whatever is possible, you can tell them. Okay. Then these kind of pictures are also available. तर एकदा पिक्चर त्यांनी बघितलं की ते त्यांच्या डोक्यात फिट होणार. Okay, butterflies in my stomach. So once they see this picture, easily त्यांना ते आठवणार. What is having butterflies in the stomach? And that's a meaning, of course, you have to tell them. Okay, so you as teachers can be as creative and like go out of the way and do a lot of things for introducing or making these concepts more clear to your students. These are some of the things which we use and we do. So I'm happy that I got the opportunity to share it with you all.
and a lot of online resources also. Okay, you can try these things. ऍप्स आहेत, ऑनलाईन स्टोरी बुक्स आहेत. आता स्टोरी टेलर ऍप आहे ज्याच्यामध्ये ऍक्च्युली ऑडिओ बुक्स अवेलेबल आहेत. तर आपण टेक्नॉलॉजी पण यूज करू शकतो फॉर आवर ॲडव्हान्टेज. अँड लाईक आय सेड, हाऊ यू कॅन गिव्ह देम इंडिपेंडेंट लर्निंग, ह्याच्या पण काही इम्पॉर्टंट स्ट्रॅटेजीज इथे दिल्यात मी. जसं की आपण त्यांना एक क्वेश्चन दिला तर त्याचा आन्सर लगेच नाही सांगायचं. Allow the student to struggle, ask them to use a dictionary, ask them to brainstorm, think about it, give them one day to think about it. Okay, let them come up with the answer. So that will help them to think on their own instead of spoon feeding. Then if they come up with, say, आता मॅमने सांगितलं की रोज त्यांना डिक्टेशन द्या, तर ते डिक्टेशन वर्ड्स यूज करून ते काही सेंटेन्सेस ऑन देअर ओन बनवतात. You ask them to do that. Then ask them to use the sentence in conversation. बोलताना ते sentences वापरा. Like I said, online and mobile games, dictionary. नंतर research idioms, phrases based on these words. म्हणजे आता ह्या वर्ड्स मधनं काही idioms बनतायत का, आहेत का काही असे idioms, ते सर्च करायला सांगा. So these are all independent learning strategies which you can ask them to do. Okay. Some more tips are there. So try to spell all the words in the textbook of that grade. Use word register, use phonics. Then group common spelling words such as those ending in ION. ह्याला prefix suffix आपण बघितलं मगाशी, त्याची प्रॅक्टिस देऊ शकतो. Commonly misspelled words आपण आता पाहिले. So it's all up to you how you use these tips and tricks and these strategies in your studies for your students. अँड लास्ट बट नॉट द लिस्ट, ते आपण पहिले बघितले ते डूज अँड डोंट्स इम्पॉर्टंट आहेत परीक्षेच्या दृष्टीने, की सॉल्व लँग्वेज सेक्शन फर्स्ट, एनहान्स पेरिफेरल स्किल्स हे डूज आहेत, आणि डोंट्स मध्ये डोंट इग्नोर लँग्वेज पार्ट अँड डोंट स्किप इझी टॉपिक्स. सो दिस इज द जिस्ट व्हॉट वी हॅव सीन इन द बिगिनिंग. तर आता आपल्याकडे थोडा वेळ आहे अजून. सो आय वुड लाईक टू आस्क की आपण हे सगळे जे गेम्स, रिडल्स, पझल्स, क्रिएटिव्ह वेज बघितले, ह्याच्यात आपण कोणते स्किल्स एक्सप्लोर केले, म्हणजे स्टुडंट्सचे आपण कोणते स्किल एक्सप्लोर करतोय, कोणी सांगू शकेल त्याचं उत्तर? ते स्कॉलरशिप एक्झामचं काय यूज आहे किंवा ऍडव्हान्टेज आहे? आय एम आस्किंग विथ दॅट काइंड ऑफ बॅकग्राऊंड, की आपण स्कॉलरशिपला का बसवतोय मुलांना, त्याच्यातनं काही दुसरे स्किल्स एक्सप्लोर होत आहेत का, असं तुम्हाला वाटलं आत्ताच्या सेशन नंतर? Anyone? See, we have seen lot of creative things. जसं आपण स्टार्टिंगला टीजर्स बघितले, राईट? सो आपण क्रिएटिव्हिटी, क्रिटिकल थिंकिंग, असोसिएशन, फास्ट थिंकिंग, ह्या सगळ्या स्किल्स एक्सप्लोर केल्या बिसाइड्स आवर रेग्युलर स्टडी. Okay, so definitely these exams have a added advantage. Okay, so the students learn to apply concepts. काल मॅथ आणि आय टी मध्ये आपण बघितलं की अप्लाय करणं किती इम्पॉर्टंट आहे. तसं लँग्वेज मध्ये पण ग्रामर पार्ट मध्ये, इवन रिडिंग कॉम्प्रिहेन्शन मध्ये ऍप्लिकेशन ऑफ कॉन्सेप्ट इज व्हेरी इम्पॉर्टंट. ओके, दे रन टाइम मॅनेजमेंट, कॉम्पिटेटिव्ह एज एक त्यांना मिळतं. मग आपल्याला बेंचमार्किंग ऑफ स्टुडंट्स करता येतं की कुठे कुठला स्टुडंट किती कशात चांगला आहे ते आपल्याला कळू शकतं या एक्झामच्या थ्रू. सो दीज आर जस्ट सम ऑफ द ॲडव्हान्टेजेस ऑफ द सच कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स, आणि त्यांचं कॉन्फिडन्स लेवल बूस्ट होते, मोटिवेशन मिळतं, असे असे सगळे चांगले फायदे पण आहेत त्या एक्झामचे. सो आय वुड लाईक टू कन्क्लूड माय सेशन, अँड इफ देर आर एनी क्वेश्चन्स प्लीज आस्क इन द चॅट बॉक्स. आणि ह्याच्यानंतर आता आपलं मराठीचं सेशन होईल. आय थिंक वील हॅव अ 5 minute ब्रेक. So Yes. anyone, any feedback, any comment?